नमस्कार मंडळी. पहिल्यांदा मी घेऊन येतोय शैलेश NZ वर्ल्ड न्यूजच्या माध्यमातून एक अशी व्यक्ती भारतावरनं जे सगळ्यांच्या परिचित मध्ये आहे, पण ते नुसतं ऍक्टर किंवा ॲज अ नाही. मी आज त्यांच्याशी एक नॉर्मल गुफ्तगू करणार आहे, एकदम सिंपल कॉन्व्हर्सेशन, बट अंडरस्टँडिंग लॉट्स ऑफ थिंग्स फ्रॉम हिम. आपण त्यांच्याशी एक असं कॉन्व्हर्सेशन करणार आहे की जे एक नॉर्मल आपण करतो तसं, आणि त्यांचे मूवीज पण तसेच आहेत. तेव्हा अशी एक व्यक्ती आज माझ्या चॅनलवर येते आहे. त्यांचं नाव आहे संदीप कुलकर्णी, जे लोकांना त्यांच्या नावाने ओळखत नसली तरी त्यांच्या मूवीजनी भरपूर ओळखतात. तर त्यांचा मूवी श्वास, डोंबिवली फास्ट, जे मुंबईकर आहेत, जे न्यूझीलंडमध्ये, आमच्या इकडे एक ग्रुप सुद्धा आहे मुंबईचा, मुंबई लोकलचा, आणि त्या निमित्ताने इकडे बरेच मेंबर्स सुद्धा आहेत मुंबईचे. तर त्यांना जरूर माहिती असेल डोंबिवली. आणि डोंबिवली नुसतं प्रवास नाही, ट्रेनमध्ये नुसतं प्रवास नाही, तर पण मूवी सुद्धा त्यांना माहिती असणार आहे की, आणि ज्यांना माहिती नाही तर त्यांनी बघावा हा मूवी. बट मला माहिती आहे सगळ्यांनी बघितला असणार हा मूवी. तर आज माझ्या सोबत आहेत संदीप कुलकर्णी. त्यांचं मी स्वागत करतो आज माझ्या चॅनलवर. आणि थँक्यू सो मच संदीप कुलकर्णी साहेब, की तुम्ही आज आलात आणि मला वेळ दिला. आणि नमस्कार. मी हे पहिल्यांदा आज हे करतोय, तेव्हा थँक्यू सो मच. बोला. माय प्लेजर. येस. तो आपण आज एक नॉर्मल गप्पा मारणार आहेत. आणि मला इकडे मराठी, जे आमचे इकडचे जे प्रेक्षक आहेत किंवा मराठी लोक जी आहेत न्यूझीलंडमध्ये, आम्ही फार छोट्या प्रमाणात इथे प्रोग्राम्स करत असतो, सण सगळे साजरे करतो, पण मूवीज सुद्धा आणतो इकडे. आणि मराठी असोसिएशन आहे इकडे, जे मूवी करते, जे आम्ही मूवीज घेऊन येतो आणि ते स्क्रीन करतो. थिएटरमध्ये नाही झाली तरी व्हेन्यू घेतो, हॉलमध्ये करतो असं. आणि वी कीप डुईंग दॅट काइंड ऑफ स्टफ. बट आज माझा तुमच्याशी बोलायचा एक मेन मुद्दा असा आहे की मराठी ऍक्टर्स, मराठी कल्चर, मराठी व्यक्ती आणि पर्सनॅलिटीज जे मुंबईवरनं, भारतावरनं, न्यूझीलंडमध्ये, असा हा एकमेव माझा पहिल्यांदा असा असणार आहे चॅनल की जिकडे आम्ही अशा तुमच्यासारख्या पर्सनॅलिटीज लोकांना आणून इकडच्या प्रेक्षकांना मराठी लोकांचं अपडेट किंवा मराठी मूवीजचं अपडेट किंवा मराठी कल्चरचं अपडेट आम्ही अशा माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत बेसिकली. तेव्हा स्वागत आहे तुमचं ह्या प्रोग्राममध्ये. आणि वी विल टॉक अबाउट दॅट. माझं मराठी एवढं चांगलं नसलं तरी पण मी मराठीमध्ये बोलायचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा तुम्ही मला एक सांगा आता की आपण हा सिंपल प्रोग्राम करणार आहे की ज्याच्यामध्ये तुमच्याबद्दल मला काही माहिती आपल्या प्रेक्षकांना द्यायची आहे. तुमचे काही विजन, एक्सपिरियन्स, तुम्ही जे काही शेअर करू शकाल, दॅट विल बी गुड फॉर आवर ऑडियन्सेस, पर्टिक्युलरली मराठीमध्ये आणि मराठीमध्ये लोकांना जे आहेत. कारण मराठी मूवीज इकडे सगळे बघतात आणि मराठी मूवीज, मराठी कल्चर जरी असलं तरी आजकालच्या जमान्यामध्ये मराठी आणि इतर जाती सगळेजण एकत्रच झालेले आहेत आता, तसं बघायला गेलं तर. वी आर बिकम मॉडर्नाइज. तर सर्वात पहिलं न्यूझीलंडमध्ये तुमचं स्वागत करताना मला तुम्हाला एक धन्यवाद पहिलं करायचं आहे की तुम्ही या प्रोग्राममध्ये आलात आणि माझ्याशी बोलायचा प्रयत्न करताय तुम्ही आज. सो लेट्स गेट इन टू दिस. पहिलं मला सांगा, तुमची लाईफ जर्नी आपण इंग्लिशमध्ये केली होती, पण आता मी एक तुम्हाला वेगळ्या ह्याच्यामध्ये, नॉर्मल वेगळ्यामध्ये, की आपलं मराठी कल्चर, तुम्ही तिकडे आहात, तुम्ही मूवी मधनं कामं करतात, थिएटरमध्ये होता तुम्ही आधी, तेही केलंय तुम्ही, बऱ्या मोठ्या मोठ्या स्टार्स लोकांबरोबर तुम्ही काम केलंय, प्लस ऑल्सो मोठे स्टार्स करूनच तुम्ही आता मोठेच झाला आहात आणि आहात, आणि आम्हाला बरं वाटतं तुमचे मूवीज बघताना. पण मला तुम्ही सांगा, तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला आणि तुम्ही फिल्म मध्येच का, किंवा थिएटरमध्ये का नाही जास्त दिवस राहिलात, किंवा कंटिन्युअस का थिएटर सगळं आता जास्त नाही आहेत आणि जास्त फिल्म्स मध्ये आहात, म्हणून
का तुमचे काहीतरी वेगळे वेगळे चेंजेस झाले तुमच्या लाईफमध्ये? त्याच्याबद्दल मला सांगा सुरुवात. सर्वप्रथम मी म्हणेन की मी आज जो आहे तो थिएटरमुळेच आहे. हम्म. मराठी व्यावसायिक नाटकं मी 2च केली आहेत. एक माझा खेळ मांडू दे म्हणून सई परांजपेंचा होता हम्म. आणि ध्यानी मनी म्हणून चंद्रकांत कुलकर्णींनी डायरेक्ट केला होता. ही बर. 2 व्यावसायिक नाटकं केली. हम्म. पण त्याच्या व्यतिरिक्त मी हिंदी, मराठी आणि इंग्लिश अशा 3 भाषेमध्ये बर. सत्यदेव दुबेंबरोबर जवळजवळ 3-3.5 वर्ष थिएटर हम्म. केलंय. आणि ज्याच्यामध्ये नसीरुद्दीन शाह होते, अमरीश पुरी होते किंवा अमोल पालेकर होते त्यावेळेला, किंवा आत्ताचे जे सगळे नट आहेत, माझे किशोर कदम म्हणा, किंवा असे सगळे नट माझे त्यावेळेला आम्ही एकत्र थिएटर हम्म. करायचो. कारण तेच आमचं ट्रेनिंग ग्राउंड आहे आणि त्याच्याचमुळे आज मी जो आहे तो आहे. बरोबर. मुळात मी सिनेमा हा माझा एक पॅशन आहे. मी जसं म्हटलं तसं मी जे स्कूल ऑफ आर्ट्स मधनं पेंटिंग केलं. मला बर. पेंटर व्हायचं होतं त्यावेळेला आणि हम्म. पॅरिसमध्ये जाऊन पेंटर म्हणून सेटल व्हायचं होतं. पण मी त्यावेळेलाच जे मध्येच असताना मला वर्ल्ड सिनेमा बघायला मिळाला. जॅपनीज सिनेमा, कोरियन सिनेमा, स्वीडिश सिनेमा, सगळा सिनेमा, वेगवेगळे डिरेक्टर्स वगैरे सगळे एक्सपोज झाले मला. आमचा एक ग्रुप होता, आम्ही जाऊन बघायचो. हम्म. पण तिथे मी भयंकर ओढला गेलो सिनेमाला, कारण सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या कलांचं संगम आहे, असं मला वाटतं. किंवा असं बरोबर. आहेच, म्हणजे सगळ्या कलांचं, मग तुम्ही व्हिज्युअल आर्ट म्हणा, बरोबर. अ, अभिनय म्हणा, किंवा लिखाण म्हणा, म्युझिक म्हणा, डान्स, सगळ्या म्युझिकचं एक कल्मिनेशन आहे. करेक्ट. आणि त्यामुळे मी अत्यंत ओढला गेलो सिनेमामध्ये आणि माझं ते एक पॅशन झालं आणि मग मी सतत सिनेमा बघणं आणि मग माझी जी मग मी ऍक्टर म्हणून किंवा सिनेमा ऍज अ क्रिएशन म्हणून मी त्याच्यामध्ये कार्यरत होत झालो. राईट. आणि माझा पहिला सिनेमा मी थिएटर करताना मम्मो, श्याम बेनेगलांचा, इनफॅक्ट मी 4-5 पहिले हिंदी सिनेमे मला मिळाले, श्याम बेनेगल, गोविंद नेहलानी, सुधीर मिश्रा यांचे. आणि त्यावेळेला मराठी सिनेमा शक्यतो जास्त विनोदी सिनेमा व्हायचे, बरोबर. ज्याच्यामध्ये स्क्रिप्ट हा फार काही त्याच्यामध्ये हे नसायचं. हम्म. त्यामुळे मला असं वाटायचं की अरे, मराठी सिनेमात मला कधी काम करायला मिळेल की नाही. त्या काळामध्ये नाटक करायचो मी, जसं मी म्हटलं बरोबर. तसं मी व्यावसायिक पण नाटक केलं होतं आणि हम्म. प्रायोगिक तर करायचोच, म्हणजे दुबेंबरोबर वगैरे, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे यांच्या संस्थेतनं वगैरे. पण लकीली मग श्वास नावाची स्क्रिप्ट माझ्याकडे आली आणि त्याचा जो रायटर डिरेक्टर आहे तो अत्यंत सेन्सिबल आणि हम्म. वर्ल्ड सिनेमा त्यांनी पाहिला होता आणि त्याला माहिती होतं की सिनेमा म्हणजे काय, माध्यम म्हणजे. तर करेक्ट. ते असल्यामुळे मग श्वासमध्ये आम्ही काम एकत्र करायला लागलो. त्याच्या आधी जे सगळं काम झालं आणि त्या काळामध्ये मी एवढा यंग होतो की मी त्यावेळेला जो रोल केला तो तो एक सक्सेसफुल ऑन्कोलॉजिस्टचा होता. बरोबर. शैलेश पुणतांबेकर म्हणून पुण्यातले मोठे ऑन्कोलॉजिस्ट आजही आहेत. त्यावेळेला पण ते मोठे होते, म्हणजे ही वॉज अ व्हेरी सक्सेसफुल ऑन्कोलॉजिस्ट. आणि हम्म. असा रोल मला मिळाला होता. सो ऑब्व्हियसली मला त्याच्यासाठी तो रिसर्च आणि ते करावंच लागलं. पण हम्म. मी जसं म्हटलं तसं मला पेंटिंगचा किंवा मी आर्ट स्टुडंट असल्याचा मला खूप फायदा होतो, की मला माझी व्हिज्युअल मेमरी खूप छान आहे. मी जे बघतो, मी जे रेजिस्टर होतो ते मला रिक्रिएट करता येतं. हम्म. तर त्यामुळे तो एक मला ऍडव्हान्टेज आहे. आणि मग ऍज आय सेड की सिनेमा हा सगळं कल्बिनेशन असल्यामुळे मला कोलॅबोरेटिव्ह प्रोसेस खूप आवडते सिनेमातली. की ओके. एक गोष्ट पहिली तयार होते, मग ती लिहिली जाते, मग त्याच्यामध्ये 2-3 लोक, क्रिएटिव्ह माइंड्स येतात एकत्र, मग त्याची मोठी चांगली स्क्रिप्ट बनते, मग कॅमेरामॅन येतो, मग कॅमेरामॅन त्याला व्हिज्युअली बघायला लागतो, मग म्युझिक येतं, मग ऍक्टर. सो इट्स अ व्हेरी कोलॅबोरेटिव्ह आर्ट. म्हणजे एक सीडचं आपण म्हणतो ना, झाडांच्या रूपात कसं फॉर्मेशन होतं, तसं फिल्मची प्रोसेस आहे, जी मला खूप आवडते. हा, पण श्वास तुमचा जो मूवी आणि तुम्ही बरोबर म्हटलात, मी पण बघितलाय तो मूवी आणि आय कॅन टेल, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये तुम्ही खरंच ते मेडिकल मध्ये एकदम तुम्हाला नॉलेज पूर्ण आहे असंच वाटतं. हो. द वे तुम्ही पोर्ट्रे केलाय त्याच्यामध्ये. येस. सो वन इज, ॲज आय सेड, वन इज नॉलेज, रिसर्च करावंच लागतं. पण द बेस्ट, आय मीन द मोस्ट डिफिकल्ट और द मोस्ट दिस थिंग पार्ट इज टू हाऊ टू टेक इट आउट और हाऊ टू कॅरी करेक्ट. इट. करेक्ट. सो ते मला कॅरी करायचं होतं की इट्स नॉट जस्ट अ मेडिकल स्टुडंट हू हॅज द नॉलेज, बट ही इज अ सक्सेसफुल ऑन्कोलॉजिस्ट हू हॅज अन ऑथॉरिटी, की त्याच्या शब्दाला एक क्रेडिबिलिटी आहे, त्याच्या वाक्याला क्रेडिबिलिटी आहे, असा माणूस. सो
that is something which I said I had this recollection आणि visualization आणि recollection which helped me. आणि इनफॅक्ट जेव्हा फिल्म खूप मोठी झाली तेव्हा खूप हिंदी लोकांनी पण खूप पाहिला होता. शबाना आझमीने पाहिल्यानंतर तिने माझा नंबर मिळवला आणि तिने मला फोन केला आणि विचारलं. पहिला प्रश्न होता, विच मेडिकल कॉलेज आर यू फ्रॉम? There you go. Yeah, so I said, no, I'm not a medical student. I'm a JJ School of Art artist. She couldn't believe. She said, I also do all of research आणि हे ते वगैरे सगळं करून मी करते. बट हाऊ, आय मीन, यू लुक लाईक अ मेडिकल, लाईक तिचं म्हणणं होतं, मला वाटलं तू डॉक्टर लागून सारखा आहेस, की यू Correct. स्टडीड मेडिसिन अँड युअर You're right. या नाही नाही, खरंच खरी गोष्ट आहे ती. आणि मला पण असंच वाटलं त्यावेळेस की इतकं डिटेल्ड आणि इतकं विजनरी सारखं तुम्ही काम केले त्याच्यामध्ये. सो इट वॉज व्हेरी हॅट्स ऑफ. लाईक आय कुडंट इमॅजिन एनी अदर ऍक्टर, असं आपल्याला वाटतं मग ते मूवी बघितल्यानंतर. अरे ह्याच्या जागी कोण दुसरा करूच शकला नसता, कारण द वे यू हॅव पोर्ट्रेड इट्स अमेझिंग, असं मला या वाटतं त्या मूवीमध्ये. सो दॅट इज समथिंग विच अन ऍक्टर ते अचीव, तो जो विचार येतो ना की अरे हाच करू शकतो, दॅट इज वेअर यू हॅव रिअली या अचीव. ऍब्सोल्युटली. आणि तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही तो जो रोल केल्यानंतर किंवा तेवढं डिटेल रिसर्च जसं करता आपण करतो, काही करताना रिसर्च तर करतो आपण, पण ते नंतर प्रेझेंट करायचा आणि मग त्याच माइंडसेटमध्ये, इज इट समथिंग तुमचं ते पॅशन होतं, असं वाटायला लागतं की की तो फील्ड एक तुमचा पॅशन होता की काय, असं असं दिस इज पण. समथिंग विच, या व्हेरी सिम्पल, पण हे एका अर्थाने ते गुरुकिल्ली आहे जी आमच्या प्रोफेशनमध्ये किंवा कुठल्याही क्रिएटर, वेदर इट इज अ सायन्स मधला असेल किंवा आर्किटेक्ट असेल, वन इज ही हॅज टू स्टार्ट बिलिव्हिंग इन हिमसेल्फ आणि बिलिव्हिंग इन व्हॉट ही इज डुईंग. बरोबर. बिकॉज बाकी सगळं जरी असलं आणि इफ यू डोंट बिलीव्ह, द ऑडियन्स विल नॉट बिलीव्ह. विल नॉट बिलीव्ह. बरोबर आहे. सो दॅट बिलीफ फॅक्टर जे आहे ना, हम्म. that it's not overconfidence, it is not confidence, it is a belief that you start believing, right? So नाटकामध्ये पण आपण जेव्हा नाटक बघतो तेव्हा चौथी भिंतच नसते किंवा बरोबर. नाटकाचा सेट असतो, पण वी स्टार्ट बिलिव्हिंग दॅट ओ दिस इज अ हाऊस, राईट? करेक्ट करेक्ट सो करेक्ट. बिकॉज द ऍक्टर्स बिलीव्ह राईट. अँड देन द ऑडियन्स स्टार्ट बिलिव्हिंग इन इट, राईट? ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. या मग त्याच्यानंतर तुमचा तो हा पण खूप फेमस मूवी झाला, डोंबिवली. त्याचे त्याचे काय फास्ट. आठवणी, ते कसे तुम्ही, म्हणजे तो रोल करताना. कारण तो पण वेल, असं मला तर मुंबईत घेऊन जातो तो रोल, की मुंबईत मी जेव्हा वाढलो तेव्हा आपण ट्रेनमध्ये प्रवास करायचो आणि त्या माहोलमध्ये, तेव्हा तेव्हा मूवी बघितल्यानंतर असंच वाटायला लागतं की एकदम ते आठवणी येतात म्हणजे जुन्या. अँड दॅट्स व्हॉट यू लिव्ड इन दॅट रोल. पण तो रोल कसा तुमच्याकडे असा एकदम आला आणि तुम्ही त्याच्यावर काय रिसर्च तुमचं होतं? या सो म्हणजे आफ्टर श्वास किंवा श्वासपर्यंत माझा एक मार्क झाला होता आणि Correct. ऑल यंग डिरेक्टर्स अँड ऑल ऑब्व्हियसली वॉन्टेड टू वर्क विथ मी, लाईक निशिकांत कामत, त्याची पहिली फिल्म ही होती. आणि बरोबर. बिफोर दॅट वी हॅव वर्कड ऑन अ टेलिव्हिजन सिरीज, आणि ज्याच्यामध्ये अगेन वी हॅड शेअर्ड सिनेमा अ लॉट. आम्ही खूप लाईक माइंडेड होतो आणि Right. खूप Okay. सिनेमावरती डिस्कशन, आणि मग त्याच्या मनात ही गोष्ट होती आणि हम्म. मग ती गोष्ट हळूहळू आम्ही डिस्कस करत करत ती अशी फुलत गेली आणि ती मोठी झाली. आणि दॅट पॉइंट ऑफ टाइम इट वॉज अ फिल्म विच वॉज व्हेरी डिफिकल्ट टू मेक इन मराठी, कारण त्याचं बजेट किंवा त्याची रिक्वायरमेंट थोडी एक्सपेन्सिव्ह, इट वॉज अ एक्सपेन्सिव्ह फिल्म. म्हणजे त्या काळामध्ये मला असं वाटतं 70-75 लाख ही वॉज द अपर लिमिट at that point of time, and the film demanded nothing less than 95 or 1 crore, 95. And it was very difficult because Nishikant had nothing in the background except for the television and he. But then we perceived almost for 1.5 year to get a producer on board. कारण we could believe, we could see the film, as I said. आणि माहिती होतं की ही फिल्म काहीतरी वेगळं हे होणार आहे. बट अगेन, की एवढं सगळं रेकॉर्ड्स ब्रेक करेल किंवा एवढं सगळं इंटरनॅशनली नॅशनली हे होईल हे माहिती नव्हतं. बट वी बिलिव्हड इन द सब्जेक्ट. आणि स्लोली वी गॉट अ गुड प्रोड्युसर हु बिलिव्हड अँड वी गॉट इट डन. इनफॅक्ट एक्झिक्युशन वॉज नॉट अ बिग हॅसल, बिकॉज 1.5 वर्षामध्ये पूर्वतयारी खूप झाली होती. म्हणजे इव्हन ॲज अन ऍक्टर आय हॅड कन्सिव्ड इट
प्रॉपरली टेक्निकली पण बऱ्यापैकी. राईट. कल्मिनेशन ऑफ अ फिल्म विच इज काइंड ऑफ आपण परिपक्व म्हणतो ना, असं सगळं. ओके. टेक्निकली व्हेरी सुपिरियर फिल्म आणि अशी ती फिल्म ती झाली. बरोबर. No, it was really very well made, very well presented, and very well to the core movie. Yeah. So definitely, it was one of the best movies I have seen in the recent times, particularly Marathi cinema मध्ये. जसं तुम्ही म्हणाला की हिंदी मध्ये तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला तो इझी झाला असंच मला वाटायला लागलं त्या मूवी मध्ये. बेसिकली इट वॉज नथिंग डिफरंट दॅट यू डिड. सो इनफॅक्ट श्वास अँड डोंबिवली फास्ट ह्या दोन्ही फिल्म आर द टर्निंग पॉइंट फॉर मराठी. करेक्ट. इट वॉज अ गुड टर्निंग पॉइंट फॉर मराठी. आणि इट हॅपन टू बी दोन्ही नॅशनल अवॉर्ड विनर. And again, Shwas as an official entry for the Oscar. So it was a big thing which happened. म्हणजे इंडस्ट्री त्याच्यामुळे मोठी झाली, एक कॉन्फिडन्स आला. People started believing in new subjects, good subjects, offbeat subjects or reformative subjects, which was not really for everyone or every faint-hearted. But then people started liking that kind of cinema. त्या movie. आणि ग्लोबल झाला परत मराठी सिनेमा ग्लोबल झाला. हा, मराठी सिनेमा इथे पण सगळे ते बोलत आहेत, अरे डोंबिवली देखा, डोंबिवली रिटर्न्स देखा. मैंने बोला देखा. म्हणजे असे सगळेजण बघितलेले बरेच लोकांनी. तर आपण जेव्हा तुम्ही हे मूवीज आता आहे आणि तुमचा आता येणारा मूवी आहे तो तर जबरदस्त आहे. तो पण आता एकावरच एक आहे. म्हणजे यू हॅव प्रोग्रेस्ड, यू हॅव डेव्हलप्ड युअर सेल्फ इन टू that type of acting or that type of level of acting where any role you give it to Sandip ji and Sandip can do it. असं झालंय आता. मला असं वाटायला लागलंय तुमच्या तो हा जो रोल येतोय तुमचा महात्मा फुलेंचा, तो एक जबरदस्त रोल असणार आहे मला माहिती आहे. तर तो कसा तुम्ही हे केला तुमच्या ह्याच्यामध्ये सेट करून घेतला किंवा माइंडसेट मध्ये की आपल्याला हा करता येईल, किंवा तुम्हाला अप्रोच करताना कसं तुम्हाला हे जाणवलं? तो त्याचा जो रायटर डिरेक्टर आहे निलेश जळमकर, त्यांनी जेव्हा मला अप्रोच झाला तेव्हा तो त्याची पूर्व तयारीने आला होता. म्हणजे स्क्रिप्ट होतीच एक, प्लस ऑब्व्हियसली माझा प्रश्न असा होता की मी का. तर त्यांनी लगेचच माझे मॉर्फ केलेले फोटो फुलेंच्या जुन्या फोटोंबरोबर हे केले होते आणि विच शोड दॅट ओके आय वॉज द क्लोजेस्ट लुकिंग ऍक्टर महात्मा फुले. आणि मग ऑब्व्हियसली त्याच्यानंतर लुक टेस्ट झाल्या फॉर मी टू गेट कन्व्हिन्स्ड. आणि एकदा ते कन्व्हिन्स झाल्यानंतर देन यू मेंटली अँड देन यू गेट इन टू इट. देन यू मग त्याच्या मी जसं म्हटलं तसं प्री प्रोडक्शन खूप असतं अशा फिल्मचं, बिकॉज इट्स अ पिरियड फिल्म, लेट 18th सेंचुरी मधली. आणि तो काळ, मग ती भाषा, तो पेहराव, मग तो पेहराव कॅरी करणं आणि असं तसं असं ते सगळं सुरू झालं. सो माझा महात्मा फुलेंचा सगळा रीडिंग रिसर्च सगळा सुरू झाला. आणि मला रिसर्चमध्ये रीडिंगमध्ये किंवा तज्ज्ञांबरोबर बोलताना किंवा ह्याच्यानंतर कळलं की हा माणूस खूप विजनरी होता. आणि आय एम सो हॅपी, आय एम सो ग्रेटफुल दॅट आय गॉट दिस रोल. कारण इनफॅक्ट त्या काळामध्ये ॲज आय सेड की म्हणजे काय त्यांना ते कळलं होतं की शिक्षण आपल्याकडे नसल्यामुळे आपण खूपच मागे आहोत. म्हणजे बॅकवर्ड्स, नॉट बिकॉज वी आर रूल्ड, वी आर मेंटली रूल्ड. सो दॅट इज समथिंग विच वॉज व्हेरी, हे जो म्हणाला की जोपर्यंत लोकांच्या वरती म्हणजे ऑप्रेस्ड आहेत लोक, तोपर्यंत आपल्याला जरी स्वातंत्र्य मिळालं तरी ते स्वातंत्र्य काय म्हणतो त्याला, इट इज म्हणजे तो पूर्ण स्वातंत्र्य नसेल. म्हणून मग त्यांनी आणि सावित्रीबाई, म्हणजे त्यांनी पहिलं म्हणजे त्या मिशनमध्ये सावित्रीबाईंनाच घेतलं स्वतःच्या बायकोना वेन ही वॉज व्हेरी यंग ऍट 20-22. आणि मग त्या दोघांनी मिळून त्या सगळ्या शिक्षणाचा प्रसार आणि हे सुरू केला, मुलींच्या शिक्षणाचा पण. पहिल्यांदा मुली घराबाहेर पडून शिकायला लागल्या वगैरे, त्यांनी ते सगळं सुरू केलं. सो हे सगळं करताना मग पुढे त्यांच्या लक्षात आलं की हे जर का सस्टेन करायचं असेल तर कारण ऑपोजिशन खूप होतं, सगळ्या बाजूने ऑपोजिशन. करेक्ट. त्यामुळे ते म्हणाले की कमीत कमी आर्थिक पाठबळ असल्याला ते म्हणाले वी शुड बी सेल्फ फंडेड. म्हणून मग त्यांनी बिझनेस सुरू केला. मग तो मोठे कॉन्ट्रॅक्टर झाले. सो पॅरलली ते हे मुवमेंट, हे सगळं काम करताना ते
व्यवसाय करायचे. सो ही वॉज अन ऑन्टरप्रिनर. आणि त्यांनी अगदी एक उदाहरण म्हणून देतो की खडकवासल्याचं धरण त्यांनी बांधलंय. अच्छा. ओके. हो. सो वाव. त्यामुळे असे बरेच मॉन्युमेंट्स आहेत जे त्यांनी बांधलेले आहेत त्यावेळेला. आणि परत त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी, खूप रिफॉर्म्सच्या गोष्टी केल्या. म्हणजे विडो रिमॅरेज म्हणा, किंवा त्या काळामध्ये बायकांना जे काय म्हणतो त्याला, अविवाहित बायकांना मूल व्हायचं आणि मग त्यांना ते हे केलं जायचं, तर मग ते त्यांना त्यांना आश्रय द्यायला त्यांनी असं बरंच काय काय खूप काम केलं. शेतीचं काम खूप केलं त्यांनी, इनोव्हेटिव्ह काम केलं त्यावेळेला शेतीचं. राईट. म्हणजे आम्हाला संदीप कुलकर्णी हे सगळं करताना दिसणार आहे, थोडं थोडं झलक सगळ्या एंटरप्रेनर येस म्हणून आणि हे पण म्हणून सगळं त्यांनी कसे जगले तेच आम्हाला तुम्ही जगवणार आहेत आता. येस येस येस. दॅट इज रिअली ऑसम. या पण मग हा तुम्हालाच का रोल मिळाला, का तुम्हालाच का दिला, किंवा तुमच्या मनातच त्याच्या मनात कसं त्यांनी अप्रोच केला का तुम्ही नाही, कुठनं? त्यांनीच अप्रोच केलं. अच्छा. As ओके. I said ना, दे केम विथ द स्क्रिप्ट अँड दे केम विथ देअर हे, की त्यांनी ते मॉर्फ केले. ऑब्व्हियसली त्यांनी पण सगळा विचार केलाच होता केलं की असणार. ह्याला, कारण तो ऑलमोस्ट त्यांचा ग्राफ 21-22 वयापासून ते 60 पर्यंत आहे, वाव. असा तो ग्राफ आहे. सो ऑब्व्हियसली अन ऍक्टर हु कॅन कॅरी ऑल दॅट, करेक्ट, यु नो, करेक्ट. इज समबडी. सो ऑब्व्हियसली बरेच, म्हणजे 2-3 ऍक्टर्स तर होतेच, कोण करतील, बट देन आय वॉज द क्लोजेस्ट हु लुक्ड लाईक हिम. ओके. आणि ते आहे, म्हणजे ते दिसतंय आता. म्हणजे आम्ही आता जेव्हा लुक आत्ताच आम्ही गेल्या आठवड्यात त्याचं हे केलं, बाहेर आलं, तर पीपल वेर ऑल व्हेरी हे, की अरे कमाल कमाल, म्हणजे इट वॉज, सो दॅट्स वाव. नाईस थिंग. नाही नाही, बरोबर आहे. आम्ही पण आता उत्सुक असणार आहे त्या मूवीला बघायसाठी. एक तर ती एक अशी व्यक्ती, दुसरं आता तुम्ही एक असे व्यक्ती की जे करतायत, म्हणजे इट इज लाईक डबल एक्साइटमेंट अँड डबल एन्जॉयमेंट बेसिकली. बट ऑल्सो लिव्हिंग दॅट इन दॅट एरा, ते इकडे स्टोरी नरेट करणं ह्या एरामध्ये आणि ह्या एराच्या लोकांनी ते काम करणं, इट्स इट्स ॲब्सोल्युटली अ प्रिव्हिलेज, बट इट्स ॲब्सोल्युटली अ अमेझिंग अचीवमेंट. मी तर म्हणेन अवॉर्ड तर तुम्हाला तेव्हाच मिळाला जेव्हा तुम्हाला तो रोल मिळाला बेसिकली. सो असं मला असं वाटतं, कारण फिल्म्स इज नॉट जस्ट कॉस्मेटिक आहे. फिल्म्स, यू आर लिव्हिंग युअर लाईफ, यू आर गिव्हिंग युअर टाइम टू लिव्ह दॅट, to live that personality, which is absolutely an amazing effort. तर तुम्ही आम्हाला आता थोडस त्याच्याबद्दल, आम्ही डेफिनेटली, तुम्ही आम्हाला त्याच्याबद्दल अजून सांगा, पण यू कॅन ऑल्सो गिव्ह अस ऑपॉर्च्युनिटी टू, इकडे तुम्हाला इकडे जर ट्रेलर पब्लिसिटी काही करायचं असेल तर आम्ही डेफिनेटली करू, त्याच्याबद्दल काहीच हरकत नाही. अँड वी आर हॅपी टू डू दॅट. बट ऑल्सो आता मला सांगा तुम्ही की तुमच्या आत्ताच्या ज्या ह्या, एक आहे तो हा मूवी आहे, अजून तुम्ही काय पाईपलाईन मध्ये आम्हाला दिसणार आहे तुमच्याकडनं या मूवी? सो आत्ताच एक फिल्म आली आहे Amazonवर, इट्स कॉल्ड टेरिटरी. हा, टेरिटरी. ओके. येस. सो टेरिटरी अगेन इज अ व्हेरी डिफरंट सब्जेक्ट. अगेन डिरेक्टरची पहिली फिल्म आहे, आणि इट इज सेट इन नॉर्थ पार्ट ऑफ विदर्भ, ओके. यवतमाळ. सो ओके. तिथे महाराष्ट्राच्या त्या नॉर्थ पार्टमध्ये जंगलं आहेत खूप. आणि गेल्या 15 वर्षामध्ये म्हणजे 5 वाघ होते, त्याचे आता 35-40 वाघ झालेत. ओके. दे ओके. कीप ऑन मायग्रेटिंग फ्रॉम ताडोबा टू पेंच आणि असं वगैरे सगळं, आणि ते ह्याच्या जंगलात. आणि गाव आणि जंगल, दे आर को एक्झिस्टिंग. म्हणजे असं नाहीये की गाव खूप लांब आहे आणि जंगल खूप लांब आहे. सो बरोबर. बरीच गावं तर अशी जंगलाच्या मध्ये आहेत. आणि नाव, आणि वाघाचं असं आहे की वाघ मोठा झाला का तो त्याची त्याची टेरिटरी डिफाईन करत जातो, राईट, राईट, राईट. ओके. आणि मग तो दुसऱ्या वाघांना बाहेर ढकलतो. सो मग त्यांचा तो एरिया आता एक्सपॅन्ड होत चाललाय. आणि ऑब्व्हियसली नाव द ह्युमन्स आर इन अ लिटल हे. अर्थात त्याच्यामध्ये खूप एक इकोसिस्टीम आहे जी समजून घेण्यासारखी, घ्यायला हवी. त्याच्यासाठी सिनेमा केलाय की इट इज, किंवा लोकांचा राग असतो, कुठेतरी कोणाला तरी मारलं गेलं, इजा झालेली असते, सगळं असताना गव्हर्नमेंट इज ऑल्सो ट्राईंग टू कीप द बॅलन्स. त्यात मध्ये परत स्मगलिंग होत असतं, तस्करी होत असते. सो बरोबर. असा तो सगळा कॉम्प्लिकेटेड, सगळं इको सिस्टीम आणि इको सोशल ह्याचा तो फिल्म आहे.
विच वेंट अगेन फॉर मेनी इंटरनॅशनल अवॉर्ड्स वगैरे. ती आता Amazon वर आली आहे. इट इज विथ सबटायटल्स ऑल्सो, सो इवन नॉन महाराष्ट्रीयन्स कॅन वॉच. आणि देर इज अनदर फिल्म विच विल कम ऑन नेटफ्लिक्स. हिंदी फिल्म आहे. हिंदीतले इथे मोठे डिरेक्टर आहेत हंसल मेहता. सो ही हॅज डिरेक्टेड, सो आय हॅव डन दॅट. ती यायला पाहिजे आता नेटफ्लिक्सवर. ओके. अँड म्हणजे तुमचे जे मूवीज आहेत ते एक तर ऑफबीट आणि परत अवेअरनेस पॉइंट ऑफ व्ह्यूने किंवा आपण जे म्हणतो की आजकालच्या जमान्यामध्ये सिस्टम मध्ये काय काय फ्लॉज आहेत किंवा कसे फ्लॉज सुधारू शकतो आपण, अशा लेवलवर पण आता जसा हा महात्मा फुलेंचा रोल त्या काळातला आणि आजकालचा एरा आपल्याला बघायला फारच ते उत्सुकता आहे की कसं ते लोक मॅनेज करत होते आणि काय त्या लोकांना सहन करावं लागत होतं, आणि आता कसं आपण एवढं सगळं असूनही आपण काय आपल्याला सहन करावं लागतंय किंवा अजूनही का आपल्याला काही लोकांना सांगावं लागतं एज्युकेशन बद्दल. हा एक मोठा कंपॅरिझन करता येईल आपल्याला, नाही का? सो बेसिकली वाईल सिलेक्टिंग अ स्क्रिप्ट ऑनली मला थोडंसं ते ड्यू डिलिजन्स असतं ओके. की सो आय ऑब्व्हियसली एंटरटेनमेंट किंवा एंगेजमेंट हॅज टू बी देअर, अदरवाइज nobody would just like to listen to fundas. But it should come, the entertainment or should come with some values. That is what I always believe. करेक्ट. आणि तशा मग scripts I try to engage with. Social messages has to be there. Yeah, or some impact of life or some perspectives which will, तर मग आता अजून काय तुमचे हॉबीज आहेत किंवा अदर देन ऍक्टिंग मध्ये? रीडिंग तुम्हाला आवडतं असं तुम्ही म्हणाला होता, रीडिंग आणि काय म्युझिक अँड ऑल. सो व्हॉट टाइप ऑफ म्युझिक डू यू लिसन? काय so कुठलं? I actually again as I said variety of music, म्हणजे क्लासिकल पासून ते इंडियन वेस्टर्न क्लासिकल पासून ते कंट्री म्युझिक पासून ते लॉट ऑफ इवन रेट्रो वगैरे. सो इट इज ऑल अबाउट अंडरस्टँडिंग द एरा, अंडरस्टँडिंग द हाऊ दॅट म्युझिक केम आणि हे ते वगैरे बिहाइंड द म्युझिक. हे सगळं पण टू अंडरस्टँड ऑल दॅट इट्स व्हेरी फॅसिनेटिंग. सो आय ऑल्सो लाईक टू ट्रॅव्हल. I also like to, as I said, now I'm doing a lot of a YouTube channel, which will be launched on 21st of this month, which will be called Bade Aam in Hindi. So, different people, common people who have made differences in their lives, other people's lives. By doing आणि अशा uncommon. लोकांबरोबर इंटरॅक्शन ते असणार आहे, which I generally also like to interact with people like that. So common people doing all the uncommon things or the big common things, basically. Yes. So that's a good one. That is म्हणजे खरंच ते एक चांगला कॉन्सेप्ट आहे. मला असं वाटतं की ते फारच डिफरन्स करेल बरेच लोकांना ऐकून. कारण मूवी नाहीतरी लोक बघतात, काय काय सोशल मीडियावर सगळं बघत असतात, पण मग असे जर चॅनल्स येतात, Yeah. that So something this is as you are also doing this on YouTube. YouTube is a brilliant platform ज्याच्यामध्ये हे सगळं आपण करू शकतो. एक्झॅक्टली. नाही ते फारच चांगली गोष्ट आहे. आणि असे ऑफबीट सब्जेक्ट जसं तुम्ही म्हटलं की थोडंसं काहीतरी मेसेज काहीतरी झालं पाहिजे त्याच्यातून, उगाच करायचं म्हणून करायचं नाही असं, कारण आपण तेवढा टाइम घालतो त्याच्यामध्ये, तेवढा एफर्ट्स घेतो त्याच्यामध्ये. आय थिंक दॅट्स अ गुड थिंग दॅट व्हॉट यू आर डुईंग. सो आता मला सांगा की मग ते आम्ही म्हणजे आता आमची उत्सुकता अजून वाढवली आहे तुम्ही. एक तर तुम्ही महात्मा फुलेंचा रोल करणार आहे, दुसरा आता युट्यूब चॅनल जे सामान्य साधारण आणि असाधारण कामं आणि साधारण माणसं आणि असाधारण कामं असा तुमचा जो एक प्रोग्राम येणार आहे, तो दॅट इज डेफिनेटली प्रेक्षकांसाठी फारच उत्सुकता एक्साइटमेंट असेल. तर मला आता एवढं सांगा की तुमचे जे आत्ताचे जे प्रोजेक्ट्स आहेत आणि तुमचा जो वेळ आहे सध्या, तो सगळ्या फिल्म्स आणि ह्याच्यामध्ये जास्त ट्रॅव्हलिंग आणि हे, बट what is the one thing that you are involved in that you would like to get involved continuously? जसं तुम्ही म्हटलं युट्यूब चॅनल आहे, पण फिजिकली अजून तुम्ही कुठल्याही ऑर्गनायझेशन संस्थामध्ये तुम्ही इन्वॉल्ड आहात बेसिकली? Oh yes.
क्वाईट म्हणजे हेल्थ रिलेटेड आहे हा तेच. किंवा अदरवाइज ऑल्सो स्पेशल चिल्ड्रन्स एक ऑर्गनायझेशन आहे. हा हा. सो ऑल दॅट आय एम ऑल्सो क्वाईट. तर मला इथे तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, कोविडचा एक प्रश्न विचारायचा आहे की कोविड नंतर क्रिएटिव्ह लोकांना, खास करून ऍक्टर्स, रायटर्स किंवा क्रिएटिव्ह ऍस्पेक्ट जे परफॉर्म करू शकत नव्हते आउटसाइड द हाऊस, अशा वेळेस मनस्थिती माणसाची जी असते, खास करून ऍक्टर्स आणि क्रिएटिव्ह लोकांची, त्यांना खूप ते मेंटल स्ट्रेस झाला होता. असं आमच्या इकडे सुद्धा झाले होते. मी ऐकलं बऱ्याच कंट्रीमध्ये तेच प्रॉब्लेम इश्यू होते की क्रिएटिव्ह कुड नॉट परफॉर्म, सो क्रिएटिव्ह मेंटल हेल्थ वेंट डाऊन. तुम्ही कसं मॅनेज केलं त्या काळात? हाऊ डिड यू वेंट थ्रू दॅट प्रोसेस? व्हॉट वॉज गोइंग थ्रू? येस, ऑब्व्हियसली दॅट होल थिंग ऑफ. आणि बेसिकली कोविड आलं होतं तेव्हा अननोनची फिअर जास्त होती ना. वी डिडंट नो व्हॉट इज गोइंग टू हॅपन अँड हाऊ इज इट्स गोइंग टू बी ओव्हरकम किंवा काय, असं अननोनची फिअर होती जास्त, राईट? इन करेक्ट. सो दिस पॅन्डेमिक वॉज कम्प्लिटली न्यू टू एव्हरीबडी, इव्हन द सायन्स, द डॉक्टर्स पासून ते सगळे एक्सपर्ट्स पासून सगळ्यांना. So they say, I think, I mean, that disruption happens to make something innovation, to come out with innovation. So as we know, everybody knows that a lot of innovations have happened in this disruption. Correct. As I said, yes, the fear was there, fear of future was there, everything was there. But in the meantime, I was also experiencing that. As an artist or as a creative, ha experience, I was sharing with my friends that we are so lucky that we could have this experience. Otherwise, आपण कुठे फ्रीडम स्ट्रगल पाहिलाय, आपण कुठे हे पाहिलंय की तिथे रस्त्यावर जाऊन लोकांनी जीव दिलेले आहेत आणि हे दिलेले आहेत. वी हॅव नेव्हर एक्सपिरियन्स दॅट, राईट? Absolutely, absolutely. अगदी So बरोबर. this is something which I thought that, oh yes, again we are so, because and this experience now had valued my life, right? बरोबर आहे. Further valued people's life also further. Everybody must have realized की आपल्याला एक लाईफ मिळाली आणि आपण काय करायचं ह्याचं, असे प्रश्न पडले सगळ्यांना. फार मस्त बोललात तुम्ही की मी पण असा एक्सपिरियन्स तेव्हा मी असंच मी एकाला सांगितलं, अरे आमच्या इकडे नॅचरल डिझास्टर्स होतात, फॉर एक्झाम्पल अर्थक्वेक्स एका साऊथ आयलँडला वगैरे. तेव्हा मी कधी कधी म्हणतो की अरे मी तिकडे असायला पाहिजे होतं. ते म्हणतात काय वेडा आहेस का तू, तिकडे राहून काय करणार? म्हटलं नाही, तो एक्सपिरियन्स आपल्याला मिळणार नाही ना. नाहीतर जर तिकडे नसलो तर मी मिळणारच नाही एक्सपिरियन्स, असलो तरच मिळेल एक्सपिरियन्स, तर आपल्याला कळेल. नाही तर आपण नुसतं ऐकतो की अर्थक्वेक झाला किंवा हे झालं ते झालं. तुम्ही ते बरोबर बोललात, अगदी माझ्या मनातला सारखं, की हा एक एक्सपिरियन्स मिळाला आपल्याला. आणि ठीक आहे, एक्सपिरियन्स असो नसो, हो पाहिजे नाही पाहिजे, तो दुसरा भाग आहे. कारण आपल्याला जे काही अननोन, जसं तुम्ही म्हटलं, आवर लाईफ इट सेल्फ इज सो अननोन. म्हणजे मला तर असं वाटतं की जसं तुम्ही आता म्हटलं की तुम्ही तर मूवी करता, तर मी लोकांना असं म्हणतो की मूवीचा सुरुवात माहिती असेल तर ठीक आहे, पण एंड माहिती असेल तर काय उपयोग नाही. Nobody will go and watch the movie. आहे की नाही? Nobody will go. तर मला वाटतं ते अननोन राहिलेलं बरं आहे. Yeah, because तसंच आहे ना लाईफ, ॲज यू सेड, येस, इट्स अन ॲडव्हेंचर, इट्स अ जर्नी. म्हणजे आपण असं टेकन फॉर ग्रँटेड घेतो की आपण आता अमर आहोत. आपण Actually, आहोत, it's not बरोबर. the truth. Not gonna, it's not gonna. So whatever the best we can gather in the lives that we have. सो मला तुमच्या फॅमिली बद्दल सांगा, संदीप कुलकर्णी. तुमचा मुलगा काय करतो? what he does? Yeah, so my wife is Kanchan. She's also an artist. Now she has perceived artist. She is also, she paints. And she is a jewelry designer. My designer, now she's had an experience of last 28 years in jewelry industry, which is also retail and overseas industry. She has traveled also and all that. So she's into that. My son is now studying engineering. आता तो जर्मनीला आहे. त्याला ऑटोमोबाईल्स मध्ये इंटरेस्ट आहे. So as I said, everybody in my immediate family follows their passion. So because this is what I
always had been saying, and that is what I believe. So I told my son also, जेव्हा तो 11वीत आला 10वीत आला, की बाबा तू आता you discover your passion, and it's not easy to discover. As I said, see, there are many things to do, right? आणि आताच्या जनरेशन मध्ये तर एवढं काय काय आहे करायला. So it is very, they get lost. I mean, they are kind of त्यांना कळत नाही की हे पण आवडतं ते पण आवडतं. So there are many things that they want to do. So then I told them that now start writing a diary, and every day jot down what made you happy in the day. की तुला काय केल्यामुळे आनंद मिळाला, काय हे झाल्यामुळे आनंद मिळाला, काय ह्याच्यामुळे तुला वाईट वाटलं किंवा खूप दुःखी झाला असतं, हे रजिस्टर आपण कधी करत नाही. सो आय टोल्ड हिम टू मेंटेन हे, आणि ज्याच्यामध्ये तुला आनंद वाटेल, मेक दॅट ॲज युअर प्रोफेशन. वाव, या, गुड ॲडवाइस, गुड मेसेज. जे कोणी ऐकतंय त्यांना पण फार बरं वाटेल की असं आपण छोट्या गोष्टी करू शकतात, की आपल्याला काय आवडतं ते लिहून ठेवा आणि मग तुम्हीच डिसिजन घ्या त्याच्यावर, रादर दॅन कोणावर डिपेंड राहण्यापेक्षा. People making decisions for you. People making decisions. Because finally it's your life. Yeah, people do. I mean, there are experts. I mean, everybody, your elders also care for you, but you have to discover yourself. This is what म्हणजे मला फार अगदी कन्व्हिन्सिंगली मी सांगतो आणि सांगायला अशा प्लॅटफॉर्म्स, यू हॅव टू डिस्कवर युअरसेल्फ. हा, पण तुम्ही जसं ह्याच्यावर काय म्हणाल तुम्ही, ज्याचं तुम्हीच म्हणाला की बरोबर, आणि मी पण मानतो त्याला, की आजकालच्या जमान्यात आणि त्या जमान्यामध्ये, किंवा आपण जे म्हणतो एक जनरेशनच्या नंतर, प्रत्येक जनरेशन वेगळी असते. आणि आज आपण ती आधीची जनरेशन आपण बघितल्यामुळे आपण सांगू शकतो, कम्पेअर करू शकतो की ही जनरेशन मध्ये काय आहे. पण ह्यांच्या जनरेशन मधल्या लोकांना आजच्या, त्यांना कम्पॅरिझनसाठी काही नाही, हेच त्यांचं जनरेशन आहे पहिलं. आणि मग तेव्हा ते नेक्स्ट जनरेशन मध्ये जातील, त्यांची मुलं होतील, तेव्हा त्यासाठी तो नेक्स्ट जनरेशन असेल. पण आता हा त्यांचा पहिला जनरेशन आहे. त्याच्यामुळे आणि ह्या जनरेशन मध्ये असं तुम्हीच म्हणाला, आणि मलाही माहितीये की बरेच ऑप्शन्स आहेत. त्यावेळेस जास्त ऑप्शन्स नव्हते, आता ऑप्शन्स खूप आहेत. तेव्हा चॉईस पण करणं एक मोठा चॅलेंजिंग इश्यू असतो. आणि कम्पॅरिझन म्हणजे कसं की पियर प्रेशर म्हणतो आपण, की तो करतोय म्हणून मला पण हे करायचंय, तो तिकडे जाऊ शकतो म्हणून मला पण तिकडे जायचंय, हा एक असतो ऍस्पेक्ट. पण ऑप्शन्स एवढे असूनही हा एक ऍस्पेक्ट पण आहे, यु नो. तर ऑप्शन्स तर खूप आहेत, पण स्वतः डिसिजन घेत नाही, कारण ते डिपेंडंट असतात, म्हणून मग त्यांचे ऑप्शन्स कमी होतात बेसिकली. पण ऍक्च्युली डिसिजन्स घ्यायला सुद्धा ना डिस्कवरी करायला लागते. Okay. Because that one decision obviously can change, and which is okay. I mean, you can always, as I said, म्हणजे मी सुरुवातीला पेंटिंग मध्ये गेलो, then I went into films, but that was more into एकात एक ते होत गेलं, right? It organically kind of happened, आणि which again, as I said, की ते कॉम्प्लिमेंट करतं एकमेकांना. So I had nothing to lose. बट बरेच वेळेला असं होतं ना की मुलं इंजिनिअरिंगला जातात आणि मग लक्षात आले, हे दिस इज नॉट समथिंग दॅट आय रिअली वॉन्ट टू डू, and they do something else completely. So which is also okay. I mean, because no experience goes waste. This is what I believe. Any experience, in fact, enriches you, आणि तुम्हाला ते हे प्रगल्भ करत जातं. पण अर्लियर द बेटर इफ यू डिस्कवर की तुमचं, then you lose that time, and हे की you stay on that path where you pick up that path which you really want to kind of pursue on. करेक्ट. तर आता मला एक दुसरा प्रश्न असा आहे की मराठी इंडस्ट्री, मराठी कल्चर, मराठी मूवीज, एक काळ होता, आता पण वेगळा काळ आहे, पण आहे आता, आणि आता परत मराठी मूवीज त्याच लेवलला येत आहेत ज्या लेवलला एकेकाळी येत होते, आणि मग मध्ये थोडासा काम डाऊन केला. आणि आता वेगळे ऑफबीट पण यायला लागलेत मूवी, जसं तुम्हीच स्वतः एवढे मूवीज केले जे वेगळ्या लेवलवर आहेत. तर आत्ताच्या हे बघितल्यानंतर, कारण इकडे आपण म्हणतो इंडियामध्ये, भारतामध्ये तामिळनाडू किंवा साऊथ इंडियन मूवीज आर ऑल्सो नाव इंटग्रेटेड विथ हिंदी मूवीज, बॉलिवूड. तसं मराठी मूवी मध्ये सुद्धा असं इंटग्रेशन आहे आता, म्हणजे जसं आपण एक स्क्रिप्ट लिहिली, ह्या मूवी आता झाला, हिट झाला, मग तो आता तामिळमध्ये बनवा किंवा साऊथ मध्ये बनवा, किंवा साऊथचा मूवी मराठीमध्ये बनवा, असं अजूनही आहे का? असं जसं भारतात काही उदाहरणं आहेत. आता लेटेस्ट उदाहरण सैराट,
ज्याचं हिंदी व्हर्जन पण झालं. बट करेक्ट. ऑब्व्हियसली दे डिडंट मेक अ गुड फिल्म आउट ऑफ हे. कारण ही मराठीचं काय आहे ना, मराठी आणि मल्याळम किंवा गुजराती काही फिल्म म्हणजे जिथे आपण रिजनल सिनेमा, हार्डकोर रिजनल म्हणतो ना, दे आर बरोबर. व्हेरी ओरिजिनल सिनेमाज. राईट. Whereas if you see Hindi, it's more of, it's proposal making films की अरे चार गाणी प्रोजेक्ट घातली सारखं आहे ते, त्याला प्रोजेक्ट सारखं आहे. प्रोजेक्ट बरोबर. सारखं. अगदी. Whereas मराठी फिल्म्स किंवा काही फिल्म्स आर व्हेरी ओरिजिनल काइंड ऑफ आयडियाज, ओरिजिनल फिल्म्स, बिकॉज ज्याला काय म्हणतो त्याला क्रिएशन खूप आपल्या ह्याच्यामध्ये आहे. हा, बरोबर. सो इट इज, आणि होतं काय की आपण इवन वी हॅव ग्रोन अप विथ वॉचिंग अमिताभ बच्चन और करेक्ट. विनोद खन्ना किंवा हे वगैरे. सो आपल्या इकडे जन्मापासून आपण बॉलिवूड बघत आलेलो आहोत. आता सुद्धा जनरेशन, दे सी बॉलिवूड फिल्म्स ऑल्सो, दे फील सी हॉलिवूड फिल्म्स ऑल्सो. करेक्ट. आणि मग त्यांच्यामध्ये मराठीमध्ये इट बजेट वाईज म्हणा किंवा त्याचं हे वाईज म्हणा, यू कॅनॉट कम्पेअर. म्हणजे अनलेस you really understand, even the young generation, when they understand, oh, this is something which is very original, this is very बरोबर. मातीचा विषय म्हणतो ना, मातीतला विषय, करेक्ट. करेक्ट. तसा आपला मराठी आहे. आणि तो आपल्या ऑब्व्हियसली थिएटरचं पण एक ट्रेडिशन आहे ना, मराठी नाटकांचं पण एक ट्रेडिशन आहे, हा. रायटर्सचं ट्रेडिशन आहे. सो मराठी सिनेमा फॉलोज दॅट ट्रेडिशन ऑल्सो, विच इज ओरिजिनली. म्हणजे मराठीमध्ये जेवढी नाटकं लिहिली गेली आहेत तेवढी नाटकं ना गुजरातीत लिहिली गेली आहेत, तर कुठल्याच भाषेत, इंडियन भाषेत तर नाहीच कुठल्या भाषेत लिहिली आहे. बरोबर आहे. हा. सेम ॲज ओरिजिनल फिल्म्स विच आर रिटन इन मराठी आर नॉट रिटन इन हिंदी. म्हणजे ते कुठेही बॉरोड असतं, काही असतं मेजर. पण तरी आता बिकॉज ऑफ द OTT, येस, यू कॅन सी गुड ओरिजिनल सब्जेक्ट्स कमिंग ऑन, गुड टॅलेंट कमिंग ऑन, रायटर. सो आय फील नाव बिकॉज ऑफ द OTT आता ती लाईन हे गेलेली आहे. सो भाषा इज नॉट द हे, कॉन्टेंट इज द. Content is important. Okay. Content is important because even Marathi, as I said, territory. I know many people are watching territory with subtitles, even Hmm. not Maharashtrians. Correct. Correct. Because the इनफॅक्ट तुमचा आता मराठी असो कुठलाही असो, सब्जेक्ट ग्लोबल पाहिजे. अगदी बरोबर आहे. आणि तुमचा जो जुना जुना मराठी जो ट्रीटमेंट आहे विथ गाणी आणि नाच आणि व्हॉटएव्हर विथ दॅट Yeah. दुशकी हे वगैरे, that is not going to work because now the audiences become global now because we have those digital platforms and Yeah. whatever. So content will matter. No, Content will connect. yeah, very well said. Because content is what people are looking for. म्हणून ते ऑप्शन्स खूप असले तरी पण मग ते कॉन्टेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. Yeah, कारण in the crowd also, एवढा content आता OTTs वर येतो. You always search with something which connects to you. correct, something You that, stay on that. yeah, and everybody can resonate with something or the other, so they are looking for something or the other content rather than same old traditional way. Okay, this is similar type of story or Yeah, traditional type of story. त्यांना ते नको आहे आता stories. correct. But I think from your point of view, Marathi directors, Marathi producers, from that angle, have they been increasing? Yes. Yes, the new talent or new writers have been a lot of. म्हणजे आता गोदावरी नावाचा एक सिनेमा आता नुकताच येऊन गेला, विच हॅड क्रिएटेड रिपल्स इन ऑल इंटरनॅशनल, म्हणजे कान बिन मध्ये वगैरे सगळीकडे. Right. आणि ब्रिलियंट सिनेमा, वंडरफुल सिनेमा. सो असे खूप येत आहेत, म्हणजे येत आहेत रिटन, आणि इट विल कम ऑन नाव बिकॉज Correct. नाव द यंग पीपल, लोकांना, यंग टॅलेंटला आता प्लॅटफॉर्म पण मिळाला ना, बिकॉज द OTT इज इट्स व्हेरी डेमोक्रॅटिक. या आम्ही ऐकलं ते आता प्लॅनेट ऍप पण आलाय ना, प्लॅनेट ऍप, मराठी प्लॅनेट. which is also going to be, so we will see a lot of movies on there also. तुमचे movies Yes. ते पण बघायला मिळतील Yeah. basically. Also on the main stream OTTs like Amazon आणि ह्याच्यामध्ये वगैरे Netflix, आणि स्पेशली Amazon वरती तर मराठी सिनेमे खूप चांगले बघायला मिळतातच आपल्याला. Yeah. But eventually, yes, in the longer run now, in the future, content will stay. Content will matter. Okay. No, that's good. आणि मराठी ओव्हरसीज मध्ये जसं आपण म्हणतो की जसं आम्ही पण इथे वी आर नॉट गेटिंग दॅट लेवल ऑफ engagement, connection when it comes to Marathi cinema.
वेन इट कम्स टू हिंदी सिनेमा आणि हे सगळे इकडे जे रिलीज झालं की जसं तुम्ही म्हणतात तो प्रोजेक्ट असतो. हिंदी सिनेमा हा एक प्रोजेक्ट आहे, मग तो सगळीकडे ग्लोबली असा जातो बेसिकली. आणि मराठी सिनेमा हा एक कॉन्टेंट क्रिएटेड ओरिजिनल आहे. आणि पण त्याला पण तेवढंच अवेअरनेस किंवा त्याला पण तेवढंच हे असायला पाहिजे नॉर्मली. आणि कोशिश चालू आहे सगळ्यांचे, बऱ्याच लोकांचे करतायत काय ना काय तरी. बट त्याचं एंगेजमेंट व्हावं असं पण एक काहीतरी प्लॅटफॉर्म केला पाहिजे असं मला वाटतं. की मराठी तिकडे आहे, तिकडे लोक जातात बघतात मूवी, पण मराठी इथे पण तेवढ्याच लेवलवर, कारण त्याचं कॉन्टेंट आहे आणि ते लेवल त्याच ओव्हरसीज आमच्या लोकांना इथे ओव्हरसीज जे आहेत काही लोक वेगळ्या वेगळ्या देशात, त्यांना सुद्धा तो कॉन्टेंट मिळाला पाहिजे, तो मूवीज मिळाला पाहिजे, इझी ऍक्सेस मिळाला पाहिजे जसा हिंदीचा आहे किंवा जसा मेन स्ट्रीम साऊथ इंडियन मूवीजचा आहे बेसिकली. So it has to come through the support from the local people there in whichever part of the world, because as I said, Marathi मध्ये budget wise किंवा ह्याच्या वाईज एक limitations आहेतच. So after a point it becomes difficult for a Marathi producer to do. हिंदीचं, as I said, it is more of a project, right? It is project ह्याला घेतलं त्याला घेतलं मग ही क्रिएटरी हे असे ते सगळे हे असतात. सो मराठीसाठी असंच करावं लागेल की तिथल्या लोकांचा सपोर्ट आणि ती कमिटमेंट लागेल की ओके यू मेक अ मे बी अ वॉट एव्हर अ मेंबरशिप ऑफ सो मेनी पीपल अँड यू गेट वर्षातनं यू नो वॉट एव्हर 6-7 whatever 5 films and then people come there committedly and they discuss, they interact, and that is how we can always. दॅट इज व्हॉट वी वॉन्ट, सपोर्ट तुमच्यासारख्या लोकांचा पण तिकडनं असा साथ मिळाला पाहिजे की बाबा बघा आम्ही हे करू ते करू, म्हणजे तिकडनं एक ऍक्सेस जसं आपण. डेफिनेटली, व्हाय नॉट, आय मीन वी कॅन ऑलवेज डू. नाही, दॅट्स गुड, व्हेरी गुड. थँक यू वन्स अगेन संदीप. I was really, really thrilled and excited to meet you and talk to you. I've got an opportunity to talk to you both in English आणि मराठीमध्ये, तो मला तर फार बरं वाटलं. पण माझ्या ऑडियन्स लोकांना पण मी हा व्हिडिओ जेव्हा मी पब्लिश करीन वगैरे लवकरच, तेव्हा पण मी त्यांना हेच सांगणार की अजून बरंच काय काय आहे जे मराठी लोकांना तिकडनं ऍक्सेस मिळू शकतो आणि आपण करू शकतो त्यांच्यासाठी इकडे. तर वी शुड वर्क टुवर्ड्स दॅट गोल. आणि आपली संस्कृती, आपली मराठी मूवीज, अपडेट्स, नुसतं अपडेट जरी मिळाले, जसे इकडनं सोशल मीडिया आज जसं आहे, युट्यूब चॅनल आहे, तुम्हाला अपडेट्स मिळू शकतात, पण कॉन्सन्ट्रेट केला आपल्या मराठी ऑडियन्स आणि मराठी मूवीजवर, तर डेफिनेटली इट्स अ गुड काइंड ऑफ थिंग फॉर अस टू प्रेझेंट दिस ओव्हर हिअर इन न्यूझीलँड. Oh yes, which is good. So any support from my side, I'm there. Thank you so much. It means a lot. संदीप कुलकर्णी, तुमचा फायनल प्रेक्षकांना काही सल्ला, मेसेज तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. बट आय थिंक देर आर लॉट्स ऑफ पीपल हु आर वॉचिंग हिअर फॉर द फर्स्ट टाइम. दिस विल बी अन ऑपॉर्च्युनिटी टू इंटरॅक्ट. आणि आपण असं पण काहीतरी करू शकतो की उद्या काही प्रेक्षकांना असं वाटलं की नाही आम्हाला पण जरा ऍक्सेस द्या झूमवर, तर आपण असा एक काहीतरी मोठा प्रोग्राम करू शकतो की जेणेकरून त्यांचे विचार, फीडबॅक हे सगळं आपण करू शकतो. म्हणजे आता ऍटलिस्ट हा माध्यम आहे आपल्याकडे. पण मला तर असं वाटतं की आपण ऑल्सो वी शुड वर्क टुवर्ड्स हाऊ वी कॅन क्रिएट लॉट्स ऑफ अदर थिंग्स विच यू आर टॅलेंटेड एज वेल, दॅट वी कॅन कम अँड कॉन्ट्रीब्युट हिअर इन न्यूझीलंड फॉर अस. फिजिकली प्रेझेन्स तुमचे पण आम्हाला लाभले तर फारच चांगलं होईल. डेफिनेटली आता कोविड सगळं गेलेलं आहे, तेव्हा आता बोलवू शकतो आणि येऊ शकता आपण. Oh yes, anytime. Okay. We'll definitely plan something. Yes. So thank you very much, Sandip Kulkarni, and to all the listeners. Here we are ending this beautiful conversation with Sandip Kulkarni, a well-known actor, painter, and he's put so many hats, but got so many recognition awards. So it's not every day you get to meet such personalities. So which is, I am really humbled and honored to interview him and talk to him. So welcome once again, Sandip ji. Thank you. धन्यवाद. आपण परत एकदा भेटू. Thank you, Jalesh. See you again. See you again. See you all.